डीआरजी किड्स। बाहुलीचे लग्न। सलोनी इयत्ता 5वी मध्ये शिकत होती। ती अभ्यासात खूपच हुशार होती। सलोनीच्या 3 मित्र मैत्रिणी होत्या, शीतल, रोशनी आणि आशू। अभ्यासानंतर ती आपल्या 3 मित्र मैत्रिणींसोबत खूप खेळायची। सलोनीला बाहुला बाहुलीचा खेळ खूप आवडायचा। सलोनी जवळ एक खूप सुंदर बाहुली होती। तिचा तिच्या बाहुलीवर खूप जीव होता। तिच्यावर तिचे खूप प्रेम होते। सलोनी, शीतल, रोशनी आणि आशूजवळ बाहुला होता। ते तिघेही त्या बाहुल्यासोबत खूप खेळायचे। त्या बाहुल्याचे नाव राजकुमार होते। एक दिवस सलोनी आणि शीतल यांनी बाहुला बाहुलीच्या लग्नाचा खेळ केला। हा खेळ खूप गमतीशीर खेळ होता। बाहुला बाहुलीचा खेळ काही अशा प्रकारे सुरू होतो की सलोनी आपल्या बाहुलीशी बोलत असते। माझी गोड गोड बाहुली, तू आता मोठी झालीयस ना। बाहुली बोलत असते आणि तिची मान वर खाली करून हो असं उत्तर देते। आता मला तुझ्या लग्नाची काळजी वाटायला लागलीये, तर तू लग्न करशील ना माझ्या गोड परी? बोल। हो, करेन मी लग्न माझी गोड परी। म्हणून मी तुझ्यासाठी आज एक सुंदर साडी आणली आहे। तू या साडी मध्ये खूप सुंदर दिसशील। नेशील ना साडी? हो हो, नेसेन ना। आज तुला नवरा मुलगा बघायला येतोय, चल लवकर तयार हो बघू। आणि हो, नवऱ्या मुलाकडचे आले की त्यांच्या समोर मान खाली घालून शांतपणे बसून राहा, जास्त बडबड नाही करायची, कळलं? सलोनी बाहुली सोबत गप्पा मारता मारता साडी नेसून देते। हो, समजलं मला। जर तुला नवऱ्या मुलाने पसंत केलं तर लवकरच तुझं लग्न लावून मी तीर्थयात्रेला जाईन। हुंड्याचं सुद्धा मलाच बघावं लागेल ना, माहित नाही काय काय मागतील ते। तेव्हाच दरवाज्यावरची बेल वाजते। असं वाटतंय नवऱ्या मुलाकडचे आलेत, तू जा आत जाऊन बस बघू, मी जाऊन दरवाजा उघडते। सलोनी बाहुलीला घेऊन आत जाते आणि बाहेर येऊन दरवाजा खोलते। दरवाजावर सलोनीचे 3 मित्र मैत्रिणी शीतल, रोशनी आणि आशू नवऱ्या मुलाकडचे बनून येतात। हातात पेढ्यांचा डबा आणि त्यांचा बाहुला राजकुमार सुद्धा असतो। नमस्कार, या ना, मी तुमचीच वाट बघत होते। बसा, येताना काही त्रास नाही ना झाला तुम्हाला? नाही ताई, आम्हाला खरंच काही त्रास नाही झाला। तुम्ही आरामात बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते। सगळे आतमध्ये येऊन बसतात। सलोनी खोटं खोटं पाणी आणते। सगळे जण खोटं खोटं पाणी सुद्धा पितात। शीतल आपल्या बाहुल्याला खोटं खोटं पाणी पाजते। बेटा राजकुमार, हे घे, पाणी पिऊन घे। ताई, हा आहे माझा मुलगा राजकुमार। काय करतो तुमचा मुलगा? डॉक्टर कीचा अभ्यास करतोय। अभ्यासासाठी खूप पैसा खर्च होतो। हो ना, तो तर होतोच। हे मुलाचे काका आणि ही मावशी आहे। ताई, दादा कुठे आहेत? ते कामानिमित्त शहराबाहेर गेलेत, संध्याकाळपर्यंत येतील। जरा मुलीला बोलावता का? आम्हाला पण बघायचंय तिला, आमच्या लाडक्या राजकुमारची होणारी बायको। मी तिला आत्ता घेऊन येते। सलोनी स्वयंपाकघरात जाऊन बाहुलीला घेऊन चहाच्या छोट्याशा ट्रे सोबत बाहेर येते। बाहुलीने हिरव्या रंगाची साडी नेसली आहे। सलोनी हातातला ट्रे टेबलवर ठेवून बाहुलीला छोट्याशा खुर्चीवर राजकुमार समोर बसवते। ही आहे आमची लाडकी लेक आणि तुमची होणारी सून। वा, तुमची मुलगी तर खूप सुंदर आहे। तुमच्या मुलीचं शिक्षण काय झालंय? तिने आताच कॉलेज पूर्ण केलंय। घरातले सगळे काम तर करतच असेल ना? हो, घरातली सगळी कामं जमतात माझ्या मुलीला। अचानक सलोनीची आई सलोनीला आवाज देत रूम मध्ये येते, हातात झाडू घेऊन। सलोनी, अगं सलोनी, हे सगळं काय आहे? चल, हात पाय धुवून घे आणि जेवायला बस, जेवण तयार आहे, चल लवकर, चल आज चल। तू जा आई, मी येते लगेच। हा कसला खेळ खेळताय तुम्ही लोक? आई, आम्ही बाहुला बाहुलीचा खेळ खेळतोय आणि हे सगळे माझे मित्र आहेत। बरं, ठीक आहे ठीक आहे, लवकर खेळ संपून जेवण करून घे, मला मार्केटला सुद्धा जायचंय, कळलं? आणि मुलं परत खेळ सुरू करतात। ताई, आम्हाला तर तुमची मुलगी पसंत आहे। मला ही मुलगी पसंत आहे। तर ताई, तुम्हाला आमचा मुलगा राजकुमार कसा वाटला? राजकुमारला तर मी पाहताच पसंत केलं होतं। आपण एकदा या मुलांची मर्जी पण विचारायला हवी, काय म्हणता? सलोनी बाहुला आणि बाहुलीला विचारतात आणि ते हो असे उत्तर देतात। आता कसं,
बाहुला भाऊली दोघेही हो म्हटले. ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता आपण आपलं नातं पक्क करूया. आमच्याकडून होकार आहे. लग्नाचा मुहूर्त कधीचा काढायचा आहे? जेवढा लवकर तेवढा बरा. माझ्या मते परवाचा मुहूर्त चांगला राहील. रविवार सुद्धा आहे, सगळे पाहुणे पण येऊ शकतील. ठीक आहे ताई. अरे एक महत्वाची गोष्ट तर बोलायची राहूनच गेली. कोणती गोष्ट राहिली दादा? देण्या घेण्याच्या गोष्टी, म्हणजे हुंड्याच. सांगा ना दादा, काय हवंय तुम्हाला हुंड्यामध्ये? जास्ती काही नको, ही एक छोटीशी लिस्ट आहे. सलोनी लिस्ट वाचते आणि मनातल्या मनात म्हणते की किती सामान आहे. बरं ताई, आम्ही आता निघतो. आपण परवा लग्नाच्या दिवशीच भेटूया सगळ्या सामानासोबत. आणि हो, एकही सामान कमी असायला नको. अच्छा, नमस्कार. शीतल, रोशनी आणि आशू हे सगळे जण सलोनीच्या घरून बाहुल्याला घेऊन जातात. सलोनी आपल्या बाहुली सोबत बसून जेवण करते. आई जेवण वाढत असते. आई, माझ्या बाहुलीचं लग्न ठरलंय आज. मुलगा खूप चांगलाय. अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. मुलगा खूप चांगलाय म्हणून हुंड्याची व्यवस्था करावी लागेल. ठीक आहे, जे द्यायचं आहे ते दे. मला लिस्ट दे, तुला काय हवं ते आणून देते. सलोनी लिस्ट आईला देते आणि आई लिस्ट वाचून म्हणते, अरे बाप रे, एवढं सगळं सामान. टीव्ही, फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर, एसी, पंखा, मायक्रोवेव्ह, कार, मोटरसायकल, 50 तोळे सोनं, एवढं सगळं सामान. नवऱ्या मुलाकडचे तर खूपच लालची आहेत. तू ना हे स्थळ नाकार. आपण तुझ्या बाहुलीसाठी दुसरा मुलगा बघूया. नाही आई, माझ्या बाहुलीचं लग्न याच मुलाशी करायचंय मला. तू उद्या मार्केट मधून सगळं सामान आण, नाहीतर मी तुझ्याशी नाही बोलणार. ठीक आहे माझ्या लाडक्या, रागवू नकोस, मी उद्या सगळं सामान घेऊन येईन. माझी गोड आई, परवा एकदम धूमधडाक्यात माझ्या बाहुलीचं लग्न होईल. डीजे वाजेल, सगळे नाचतील. वा, किती छान वाटेल ना. अखेर लग्नाचा तो दिवस येतो. सलोनीने आपल्या गच्चीवर लग्नाची सगळी तयारी केली होती. घरावर रंगबेरंगी लाइटिंगच्या माळा लावल्या होत्या. सुंदर गाणे वाजत होते. एकीकडे सगळ्या हुंड्याचे खेळीचे सामान ठेवले होते. भाऊला आणि बाहुली वर आणि वधू झाले होते. सलोनी आणि तिचे सगळे मित्र मैत्रिणी नवीन कपडे घालून येतात. पूर्ण लग्नाचा जल्लोष होता. तेव्हा सलोनी म्हणते, वरमाला घालूयात, लग्नाचा मुहूर्त निघून चाललाय. अरे इतकी पण काय घाई आहे, आधी हुंड्याचे सगळे सामान तर बघू दे. हा, सामान तर सगळं आणलंय. ठीक आहे, पण जोपर्यंत 10 तोळ्याची चेन मिळत नाही तोपर्यंत वर माला घालायची नाही. अहो, आधी लग्न तर होऊ देत, चेन मिळेल तुम्हाला. कान उघडे ठेवू नाही का? जोपर्यंत चेन मिळणार नाही तोपर्यंत हे लग्न होणार नाही. वरात तशीच परत जाईल. नाही नाही, असं नका करू. मी सगळं सामान दिलंय आणि चेन सुद्धा पुढच्या महिन्यात देईन, आधी लग्न होऊ देत. तेव्हा नवरा मुलगा म्हणतो, जोपर्यंत मला चेन नाही मिळणार तोपर्यंत मी हे लग्न नाही करणार. नाही रे बाळा, असा अनर्थ नको करूस. मी माझ्या मुलीसाठी पदर पसरते, हे लग्न होऊ देत. तेव्हा आकाशात विजा चमकायला लागतात आणि एक निळ्या रंगाचा प्रकाश बाहुलीच्या आत मध्ये जातो आणि त्या बाहुली मध्ये प्राण येतात आणि ती मोठी होते आणि म्हणते, बस आई बस, अशा हुंड्यासाठी लालची असणाऱ्या मुलाशी मला लग्न नाही करायचं. हे बघ आई, यांच्या समोर याचना नको करूस. आणि यांची शिक्षा अशी आहे की यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे. सगळे बाहुलीचे हे ऐकून टाळ्या वाजवतात आणि एक माणूस म्हणतो, वा वा, अशा बाहुली सारखी मुलगी सगळ्यांच्या घरात हवी, तेव्हाच या देशातून हुंडे घेणाऱ्या लालची लोकांचा अंत होईल. समजलं? आणि तेव्हा अचानक बाहुली छोटी होते. सलोनी बाहुलीला घेऊन मिठी मारते. पोलीस येतात, बाहुला आणि त्याच्या घरच्यांना पोलीस स्टेशन घेऊन जातात.